हाय फ्रेंड्स, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाची गोडाची बटाटा टिक्की करून दाखवणार आहे। तर लगेचच सुरुवात करूयात। तर या ठिकाणी मी 1 वाटी भगर घेतली आहे। तर ती भगर अशी रव्यासारखी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे। तर एका वाटीत काढून घेऊयात। त्यानंतर 1 वाटी गूळ, सोबतच तूप घेतलेला आहे आणि काही ड्राय फ्रूट्स। तर या ठिकाणी मी बदाम, काजू आणि पिस्ता घेतलाय। तर आपण असं जाडसर असं खिसून घेणार आहोत। तर या ठिकाणी 2 मीडियम साइजचे बटाटे मी वाफून घेतले, त्यावरची सालही काढून घेतले। तर आता हे आपण खिसणीने खिसून घेऊयात। तर टिक्की बनवण्यासाठी आपलं हे साहित्य तयार आहे। तर कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि त्यानंतर भगरीचं पीठ आपण ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेऊयात। जसं आपण रवा भाजतो तसं गव्हाळ भाजून घ्यायचं। तर आता भगरीचं पीठ आपलं भाजून झालंय, आपण काढून घेतलेलं आहे। तर आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं, त्यानंतर ड्राय फ्रूट्स आणि हे तुपामध्ये चांगलं तळून घ्यायचे। त्यानंतर बटाट्याचा खीस, तुपामध्ये आपल्याला बटाट्याचा खीस हा थोडासा परतवून घ्यायचा आहे, साधारण 1 ते 1.5 मिनिटं। चांगला परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ टाकायचं आहे। बटाटा आणि भगरीचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर गूळ, तर गुळाऐवजी तुम्ही साखर घेतली तरी चालेल। चांगलं मिक्स करून घेऊयात। तर हा बटाटे भगरीचा शिराच तयार झालेला आहे आणि अशा पद्धतीचा शिरा आपण बऱ्याचशा उपवासाला खाऊ शकतो। तर आपण यामध्ये थोडासा बदल केला, यासाठी आपण याला गोडाची बटाटा टिक्की असं नाव दिलेलं आहे। तर चांगलं मिक्स करून झाल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला चांगलं वाफून घ्यायचे, कारण भगर ही आपली कच्ची आहे, आपण पाण्यात वगैरे शिजून घेतली नाही। तर या बटाट्यामध्येच आपल्याला चांगली वाफून घ्यायची आहे। जर आपण या ठिकाणी घाई केली तर आपल्याला भगरीचे दाणे हे खाते वेळेस कचकच लागतील। त्यासाठी 2 ते 3 मिनिटं चांगलं वाफून घ्यायचं। तर आपल्याला आता याची टिक्की बनवायची आहे। तर त्यासाठी एका डिशवरती मी हे काढून घेतलंय। थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला उलटण्याने या डिशवरती अशा प्रकारे पसरवून घ्यायचंय। आणि हे पहा, माझ्याकडे असा छोटासा ग्लास आहे। तर त्या ग्लासाच्या साहाय्याने आपण असे गोल गोल आकारामध्ये कट करून घेऊयात। तर एखादी वाटी असेल तरी चालेल, किंवा आपण चेक्स आकारामध्ये, चौकोनी आकारात, कोणत्याही आकारामध्ये करू शकतो। तर अशा प्रकारे मी गोल गोल करून घेतलंय। तर एक एक काढून घेऊयात आणि जो बाकी शिरा उरतो त्याला देखील आपण अशाच पद्धतीने करू शकतो, पण हातावर देखील ही टिक्की आपल्याला बनवता येईल। तर हा शिराच आहे, फक्त आपण आकार बदलला, यासाठी आपण त्याला गोडाची बटाटा टिक्की असं नाव दिलंय। तर यावरती एक एक करून ड्रायफ्रूट्स लावायचं। तर यामध्ये आपण भगर मिक्स केलेली आहे, तर त्यामुळे हा बटाट्याचा शिरा खूप भारी लागतो। तर तुम्ही कोणत्याही उपवासाला नक्की करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे शेअर सुद्धा करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा। तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह। धन्यवाद।